निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. महाराष्ट्र आणि गोव्याच्या सीमेवर वसलेलं बांदा हे गाव सामाजिक, राजकीय, साहित्य याबरोबरच भक्तीचाही समृद्ध वारसा बांदा गाव जपत आलाय. नमस्कार, मी भगवान शेळके. कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाजीच्या गावा या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे. आम्ही आत्ता आहोत बांद्यातल्या स्वयंभू बांदेश्वर मंदिरात. अनेक वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. या मंदिराबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. नेमका काय इतिहास आहे या बांदेश्वर मंदिराचा, तो आपण इथल्या ग्रामस्थांकडनं, इथल्या मानकऱ्यांकडनं आता जाणून घेऊयात. बांदावासियांचं श्रद्धास्थान असलेलं श्रीदेव बांदेश्वर हे बांद्यातील एक प्रमुख देवस्थान. याबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. बांदेश्वर मंदिराचा इतिहास नेमका काय हे आता पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात. इथले मानकरी सावंत काकांकडनं. काका, काय सांगाल बांदेश्वर मंदिराचं नेमका काय इतिहास काय? हे भूमीतून रुजीव आलेलं देवस्थान आहे. पूर्वी ही देवस्थानं देवकोंडीला तिकडे होती आणि अचानक या ठिकाणी वाळके या नावाच्या ग्रहस्थाला रुजीव असलेली पिंडी दिसली. पिंडी दिसता क्षणिकानंतर या ठिकाणचे गाव प्रमुख नारजोग सावंत मोरया याच्या कानावर घेतली की ती पिंडी अशी आहे. त्यांना दाखवली आणून. आणि मग रुजीव पिंडी आली, अर्थात रुजीव शंकराचं ते स्थान असावं अशी सगळ्यांची कल्पना झाली. आणि त्याप्रमाणे देवकोंडीवरची जी देवस्थानं होती ती सगळी उचलली आणि या ठिकाणी येऊन हे मंदिर उभारण्यात आले. यात नारजोग सावंत यांचा उल्लेख प्रामुख्यानं केला जातो. नारजोग सावंत मोरया हा शिलालेख या ठिकाणी होता पूर्वी लिहिलेला बांदेश्वर मंदिरावर. कारण ती व्यक्ती या गावाची प्रमुख होती तेव्हा, म्हणून त्या व्यक्तीला विशेष मान दिला गेला. आता जिथं श्री बांदेश्वर देवस्थान आहे त्या ठिकाणी गच्चराईमध्ये गाय पान्हा सोडताना दिसली अशी आख्यायिका सांगितली जाते. काका, या देवस्थानाबद्दल अजून एक आख्यायिका सांगितली जाते की इथल्या त्या पिंडीवरती गाय पान्हा सोडायची. तो काय इतिहास आहे नेमका? आख्यायिका ती काय? तो इतिहास वाळक्याने बघितलेला होता. एक गाय यायची ठराविक वेळेला आणि त्या लेंगावर पाना सोडायची, आपोआप पाना येत असे आणि ते दूध त्या ठिकाणी आपोआप नाहीसं होत होतं, असा इतिहास आहे. अजून या देवस्थानच्या सावंत सर 11.5 लिंगाचा एक आख्यायिका सांगितली होती की 11.5 लिंग आहेत म्हणतात. नेमकं काय प्रकार आहे 11.5 लिंगांचा?
इथं जवळजवळ 11 लिंग मोठ्या स्वरूपात आणि एक लिंग जे आहे ते छोट्या स्वरूपात असे मिळून ती 11.5 लिंगाचा या ठिकाणी बांधा गावाचा इतिहास आहे. जर या ठिकाणी 12 लिंग झाली असती तर 12 लिंग झाली असती तर एक ज्योतिर्लिंगाचं एक मोठं स्थान या ठिकाणी बांधा गावाला प्राप्त झालं असतं. इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथं 11.5 लिंग आहेत आणि खूप जुनं असं हे देवस्थान आहे. 11.5 लिंगाचा एक आख्यायिका सांगितली होती की 11.5 लिंग आहेत म्हणतात. नेमकं काय प्रकार आहे 11.5 लिंगांचा? इथं जवळजवळ 11 लिंग मोठ्या स्वरूपात आणि एक लिंग जे आहे ते छोट्या स्वरूपात असे मिळून ती 11.5 लिंगाचा या ठिकाणी बांधा गावाचा इतिहास आहे. जर या ठिकाणी 12 लिंग झाली असती तर 12 लिंग झाली असती तर एक ज्योतिर्लिंगाचं एक मोठं स्थान या ठिकाणी बांधा गावाला प्राप्त झालं असतं. आणि 11 जी लिंग आहेत ती मोठ्या स्वरूपात आहेत आणि जी एक लिंग आहे ते छोट्या स्वरूपात आहे. अशी मिळून ती 11.5 लिंग या ठिकाणी आहेत. ओके. हे मंदिर साधारण किती वर्षापूर्वींचं आहे आणि त्यानंतर कसे बदल होत गेले या मंदिरात? साधारणतः त्या जे नारजोग सावंत मौर्य होते त्यांच्या पुढाकारानं सुरुवातीच्या काळात एक फक्त गाभाऱ्याचं तेवढं बांधकाम पूर्ण करण्यात आलं. तदनंतर कालांतराने सभामंडपाची आवश्यकता भासायला लागली. त्यानंतर सभामंडपाचं कामकाज या ठिकाणी सुरू करण्यात आलं आणि हल्ली ह्या स्वरूपात म्हणजे आता जवळजवळ मला वाटतं 2007 साली ज्यावेळी नवीन मंदिराची उभारणी आम्ही त्यावेळी स्थापन केली त्यावेळी पूर्णतः हा मंदिर बाबा नवीनच उभारायचं, फक्त गाभारा ठेवायचा आणि बाकीचं मंदिर बांधून घ्यायचं असं या ठिकाणी ठरलं होतं. परंतु बांधेश्वराच्या काय मनात काय माहिती आपोआपच पूर्ण मंदिर खाली आलं, म्हणजे पडलं. त्यावेळी सोमवारचा दिवस होता त्या ठिकाणी ते मंदिर पूर्णतः पडलं आणि सर्वांच्या सहकार्याने गावातील म्हणजे बांधा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, गोव्यातील लोक असतील, कर्नाटक असेल, मुंबई असेल, अशा बऱ्याच ठिकाणच्या लोकांनी अक्षरशः श्रद्धेने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देणगीच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात देऊन म्हणजे ते बांधेश्वराच्या श्रद्धेमुळेच त्यांचं शक्य झालं. तर ती अशा मोठ्या स्वरूपात देणगी देऊन हे मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे सांगायचं झालं तर दरवर्षी महाशिवरात्रीचा एक कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतला जातो. तदनंतर आज हा कलशारोहण ज्यावेळी आपण कलशाची स्थापना केली त्या कलशारोहणचा वर्धापन दिन देखील या ठिकाणी साजरा केला जातो. दर सोमवारी म्हणजे जत्रा आपली जी माऊलीची जत्रा असते त्या जत्रेपासून जवळजवळ मृग नक्षत्रापर्यंत ज्याला आपण मराठीमध्ये आमच्या गावात मिरग म्हणतो त्या मिरगापर्यंत पालखी प्रदक्षिणा दर सोमवारी असते. भाविक मोठ्या प्रमाणात त्या पालखीत सहभागी झालेले असतात. म्हणजे बांध्यातील असेल किंवा बाहेरच्या आजूबाजू गावातील बऱ्याच प्रमाणात त्यांना त्या पालखीत सहभागी झाले असतात. तदनंतर मिरगापासनं जत्रेपर्यंत दर सोमवारी संध्याकाळी त्या ठिकाणी भजन सेवा ही केली जाते. असे विविध कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. प्रत्येक एक देवस्थानचं एक पंचायतन असतं, तर बांधेश्वराचं एक बांधेश्वर पंचायतन अशी हे आहे काय? हो, बांधेश्वर पंचायतनात जर बघितलं गेलं तर एक माऊली पंचायतन प्रामुख्याने सांगितलं जाईल. माऊली पंचायतन आहे, रवळनाथ पंचायतन आहे, गणपती पंचायतन, वेताळ पंचायतन, खांबलो पंचायतन अशी विविध स्वरूपाची पंचायतन या ठिकाणी आहे. ही बांधेश्वर ह्याच्यात हो, बांधेश्वर भूमिका देव हे एकच असून ही पूर्ण पंचायतनाची त्यात समाविष्ट केलेली आहे. इथं भाविक मोठ्या प्रमाणात नवस करतात आणि ते फेडण्यासाठीही येतात. बांधेश्वराला नवस केले जातात का? नवस करण्यासाठी लोक येतात का इथे? भरपूर प्रमाणात या ठिकाणी नवस होतो. कारण बांधेश्वराचं जे लोकांच्या मनात एक अढळ स्थान आहे, जे श्रद्धा आहे, त्यामुळे लोक बऱ्याच प्रमाणात इथं नवसाचं बोलणं जातात. एकादशीच्या स्वरूपात असेल, लघुरूच्या स्वरूपात असेल, अशा विविध प्रकारच्या स्वरूपात नवस बोलले जातात आणि हे नवस बांधेश्वर पूर्णतः फेडून घेतो. त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या अक्षरशः पूर्ण करून तो आपले नवस फेडून घेतो. उल्लेख करायचा झाला तर आमचे अध्यक्ष जे आज आपल्यात सर्वात नाही आहेत, सुभाष मोरे यांनी बरीच वर्ष अध्यक्षपदाच्या कालावधीत आपण स्थानिक सल्लागार समितीच्या अध्यक्षपदाच्या कालावधीत बरीचशी अशी त्यांनी आपल्या स्वतःचं असं झोकून त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत. त्यामुळे
त्यांचं या ठिकाणी मला या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. त्यांनी जे केलेलं काम म्हणजे त्यांनी कुठच्याही स्वरूपात जे असेल म्हणजे जीर्णोद्धारच्या वेळी असेल किंवा इतर गोष्टीत स्थानिक सल्लागार समिती असेल म्हणजे सगळा व्यवहार किंवा सगळा हे कारभार सांभाळताना त्यांनी अतिशय अतुलनीय या ठिकाणी कामगिरी केली आहे या ठिकाणी. प्रत्येक बांधावासियांचं हे श्रद्धास्थान असल्याचं ग्रामस्थांच्या बोलण्यातून दिसून येतं. बांदेश्वर हा आमचा ईश्वर. शंकराची जी अनेक नावं आहेत, निळकंठ आहे, श्रुतिकंठ आहे, आदिनाथ म्हणतात, तसं त्याच्या नावामध्ये एक ईश्वर हे नाव आहे. ईश्वर हे शंकराचं नाव आहे, ईश्वर. आणि तो बांद्याचा ईश्वर तो बांदेश्वर, रामाचा ईश्वर तो रामेश्वर, तसं कुडाळेश्वर आहेत. प्रत्येक देवस्थानाचे ईश्वर शब्दाला महत्त्व आहे. तर हा बांद्याचा ईश्वर तो बांदेश्वर आणि आम्ही त्याला मालक म्हणतो. आमचा जसं आमचा विठुराया मालक आहे तसा बांदेश्वर आमचा मालक आहे. अत्यंत अद्भुत असं हे देवस्थान आहे, अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि त्याच्या छत्रछायाखाली आम्ही आहोत हे आमचं मोठं सद्भाग्य आहे. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे नारजोग सावंत मोरया यांनी हे पहिलं जे छत्र होतं, त्यांचा तिथे शिलालेख होता, त्यांनी हे पहिलं छत्र उभारलं. ते आमच्यासाठी वंदनीय आहेत, कारण आमच्या देवाचं पहिलं छत्र त्यांनी निर्माण केलं. त्याच्यानंतर कालांतराने पुढे नंतर संपूर्ण गावाने एकत्र येऊन या ठिकाणी हा एवढा मोठा हे कोरीव काम केलेलं हे मंदिर उभारलं देवाच्या कृपेने. म्हणजे तेव्हा अंदाज पण नव्हता याला किती खर्च येईल काय येईल. तेव्हा संपूर्ण गाव भूमिका मंदिरात आम्ही बैठक होती. तेव्हा ते अध्यक्ष कैलासवासी प्रकाशजी कामत, सचिव होते आमचे अशोक सावंत मोर्ये हे तेव्हा सचिव होते. त्याच्यानंतर मग ते कालांतराने प्रकाश कामतची तब्येत किंवा प्रॉब्लेम नंतर विशांतजी पांगम अध्यक्ष झाले आणि सर्व गावाने हे एकत्र येऊन केलेलं आहे. इथे काय आहे, वैचारिक मतभेद सगळीकडे असतात, पण जेव्हा बांदेश्वराचा विषय येतो ना, सगळे देवाच्या पायाखाली शरणांग देतात. ते तिथे बघत नाही. बांद्याचं वैशिष्ट्य आहे ते की बांद्याचं जिथे काम असेल तिथे कोणी काही आपले मतभेद बघत नाही. आमचा मालक हा मालक आमचा याच्या सेवेला आता तुम्ही बघाल ना, सगळे पालखीला, उत्सवाला, जत्रेला सगळे धाडून नजर की इथे वर्षभर सोहळा हा आमचा कैलास पर्वत आहे. इथे जे वातावरण असतं ना पालखीच्या वेळी, शिव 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 सांब सदाशिव म्हणतात, ते तुम्हाला आमचे गिरिकाका सांगतील कसं वातावरण असतं ते, की असं अद्भुत वातावरण असतं आणि लोक असे वाट बघत असतात पालखी केव्हा सुरू होणार. आणि पालखी संपली की ती जत्रेपासून मिरगापर्यंत असते. मिरगाची पालखी झाली की परत मिरगापासून जत्रेपर्यंत भजन असतं दर सोमवारी. म्हणजे सोमवार हा आमचा अत्यंत प्रिय वार आहे. सदाशिव हर इथे तुम्ही बघाल तर इथून लोकांना दर्शन घ्यायला मिळतं. पण ह्या स्वयंभू लिंगावर जलाभिषेक करण्याची प्रत्येकाला संधी आहे. बाहेरून तिथे विहिरीकडे एक टाकी केलेली आहे, तिथून कळशी काढायची नाही होते, डायरेक्ट स्वयंभू लिंगावर अभिषेक होतो. एवढी लोकांसाठी सुविधा केली, लोकांच्या रांगा लागतात अभिषेकासाठी. आणि मोठा चमत्कार म्हणजे विज्ञान युगातला काही गोष्टी आपण बघितल्या नसतात, ऐकीव असतात, पण आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे.
जेव्हा 7 सालात हे देऊळ बांधकाम सुरू झालं, साधारण 2009 सुरुवातीला काय ठरलेलं की इथे हे देऊळ जे जुना ढाचा आहे तो तसंच ठेवायचा आणि त्याला बाहेरून दगडाचं काम करायचं. त्याबाबत टेस्टिंग झालेलं, तंत्रज्ञ येऊन बघून गेलेले खिळा मारून भिंतीनं वगैरे की मजबूत आहे, काय होणार नाही. पण देवाच्या मनात आलं की पूर्ण देऊळ नवून पाहिजे आणि ते सोमवारी देऊळ कोसळलं. आता सोमवार म्हटल्यानंतर बांद्यातला सोमवार आणि बांद्याच्या देवळात माणूस नाही असं होणारच नाही. सोमवारी सकाळच्या वेळी किती गर्दी, तुम्ही येऊन कुठच्या समोरी बघा. त्या सोमवारी सकाळी देऊळ कोसळलं. निदान देवळात भटजी तरी असतील आतमध्ये, खाली ढिगाऱ्याखाली मिळू शकतात ना. पण त्यावेळी एकाही माणसाला ओरखडा पण आला नाही. एवढ्या गर्दीत ते देऊळ संपूर्णपणे खाली आलं, गाभाळा. तो गाभारा आल्यानंतर लोकांनी सगळ्यांनी संपूर्ण आणि त्या दिवशी प्रदोष होता. प्रदोष हा शंकराचा मुख्य दिवस मानला जातो, प्रदोष. संपूर्ण लोकांनी दिवसभर तिथे श्रम करून तिथे छोटंसं मंदिर उभारलं आणि मग हे काम सुरू झालं. आणि निधी किती लागेल की सगळ्यांना चिंता होती. म्हणेपर्यंत असे म्हणजे कोट्यावधी लोकांचे, म्हणजे गोव्यातील सुवर्णशेठ बांदेकर असतील, त्यांचे नानासाहेब बांदेकर असतील आणि अत्यंत म्हणजे मोठे 1-1 कोटीचे देणगे आलेले आहेत. आणि मुख्य गोष्ट अशी की देवाच्या दरबारात पैसा मोठा नाही, श्रद्धेला महत्त्व आहे. त्यामुळे ह्या जसं मोठे देणगे आल्या तर प्रत्येक बारीक सारीक माणसाला, गावातल्या प्रत्येकाच्या पैशाला किंवा त्याच्या श्रद्धेला जपलं. कारण पूर्ण गावातून पालखी तेव्हा फिरलेली आणि पूर्ण गावातून लोकांनी आपापल्या दारोदारी, आपल्याला कोणाला 500 शक्य असतील, 1000 शक्य असतील, 2000 असतील, 5000, प्रत्येकाने याला दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाचा हातभार या श्रीचरणाला लागलेला आहे या सेवेला. हे त्याचं वैशिष्ट्य. हे जर लिंग हे 11.5 ह्याचं आहे, 12 जर झालं असतं तर ही मोठं ज्योतिर्लिंग झालं असतं इथे. पण ते 11.5चं हे आहे ते. त्याच्यामुळे ह्या देवस्थानाला की नाही सगळे लोक बांद्यातले, आणि हे मूळ देवस्थान होतं ते भूमिका आणि ब्राह्मण हे तिकडे होतं. मग ते इकडे आणलं या लोकांनी. आणि जे सावंत जे होते त्या सावंतांनी इकडे हे जीर्णोद्धार मंदिर बांधून त्यांची पाठी या ठिकाणी लावण्यात आली. आणि संपूर्ण गाव या देवस्थानासाठी सगळ्यांनी मदत करून हे मंदिर बांधलेलं आहे. आणि इथे पालखी सोहळा जो आहे की नाही, पालखी शिवरात्रीपासून दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी इथे पालखी सुरू होते, ती मृगला नक्षत्राला समाप्त होते. ती जरी समाप्त झाली की नाही तरी अखंड नामस्मरण भजन इथे चालू असतं. जे वार्षिक जे कार्यक्रम असतात चांगले चांगले ते या ठिकाणी होतात आणि लोकांचं सगळ्यांचं सहकार्य चांगलं लाभतं. आणि इथली जी सगळी मंडळी आहे आमची, ओरिये, सावंत, भोगले, कांचीकोण आहेत ते सगळेजण इथे येऊन आनंदाने सगळा उत्सव या संपूर्ण गावांनी सहकार्य केलेले आहे. यात वास्कोचे बांदेकर आणि इकडच्या आरस भागातले तारी म्हणून बांदेकर यांनी ह्या मंदिरासाठी 3 ते 4 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि संपूर्ण गावांनी कुणी 50 रुपये, 100 रुपये देऊन ह्या सगळ्यांच्या सहकार्याने हे मंदिर उभं झालेलं आहे. आणि त्या बांदेश्वरांनी आमच्याकडनं करून घेतलेलं आहे. आम्ही त्याच्या जीवावर वेगवेगळे धंदे होती. ती वर्ष आम्ही सेवा करतो. 30 वर्ष आम्ही भजन पूजन पालखीला वगैरे असतो. कोणत्याही प्रकारची अडचण यायला देत नाही. आणि अडचणी असंख्य असतात, पण त्याच्यातून मार्ग देणारा तो देव आहे. सर्वांना त्याचे म्हणजे साथ संगत चांगली आहे. या बांदेश्वराची आख्यायिका मोठी आहे आणि याचं सत्व म्हणजे याचं जर भस्म आणि तीर्थ जर एखाद्या आधारी माणसाने किंवा इतर जण घेतलं तर ताबडतोब गुण मिळतो. मला अनुभव आहे. 3 वर्षापूर्वी मी येत असताना रस्त्यावर डंपर येत होता समोर भरगावरून, आणि माझं मी सायकलवरून येतो. रस्त्यावरून येताना सायकलवर चप्पल ओळखून मी पडलो रस्त्यावर. एवढा बांदेश्वरात तू धाव म्हटल्यानंतर त्यावेळी तो प्रकट झाला आणि तो डंपर नाहीच बाजूला फेकला गेला. नाहीतर मी आता ह्या जगात नसलो. एवढी या देवाची आख्यायिका आहे. कुठलंही जरी काम असलं तर सगळे लोक, सगळे आमचे भक्तगण, पालखी म्हणा, जत्रा म्हणा, सगळे कार्यक्रम तर आनंदाने साजरे केले जातात. हा देव नवसाला पावणारा आहे, हे विशेष आहे. प्रत्येक मनुष्याने जर कुठे देवाचं नाव घेतलं आपल्या कामासाठी तर तो देव पावतो. हे देवस्थान आहे. बांदेश्वराचे माझ्यावर खूप उपकार आहे.
त्याने मला इकडे बांदा ह्या शहरामध्ये जन्माला घातलं पहिलं म्हणजे. आणि जी काही सेवा माझ्याकडनं करून घेतो बांदेश्वर घेत आहेत आणि असेच पुढे घेत राहणार असं मला वाटतं. आणि कृपादृष्टी माझ्यावर आहे. माझे बाबा हे बाबा वडील व मी म्हणजे बाबा आधीपासून चालवत येत आहेत ही सेवा. म्हणजे बांदेश्वर भूमिका देवी मंदिर ह्याच्यावर जर आपण असा विश्वास ठेवून जर काम केलं ना तर 100% होतं. इथे भाविक खूप लांबून येतात. बांदा गावचे तर आहेतच. बांदा गावातले प्रत्येक ग्रामस्थ इथे येतच असतात. दर दिवसाची सुरुवात बांदेश्वराच्या दर्शनानेच बांदा गावाच्या माणसांची होते. तरीसुद्धा इथून कर्नाटक म्हणा किंवा कोल्हापूर म्हणा, देवगडातून किंवा रत्नागिरीतून खूप लांबून लोक येतात आणि लोकांची श्रद्धा इथे बांदेश्वरांवर खूप आहे. आज इथे बांदेश्वराकडे कोणतीही काही अडचण असू दे, लोकांनी इथे प्रार्थना केल्यावर ही अडचण बाजूला जातेच. आणि त्यालासुद्धा एक कारण असं आहे की आपणसुद्धा तेवढी श्रद्धा ठेवून श्रद्धेने इथे जर आपल्या हातून सेवा झाली तर बांदेश्वर हे आपल्या आईवडिलांसारखेच आहेच की ते आपल्यावर कृपा करून आपली जी काही इच्छा असेल किंवा ज्या काही अडीअडचणी असतील. आज आम्हालासुद्धा काही अडीअडचणी आल्या, आधी येत नाहीतच, पण जरी आल्या तरीसुद्धा आम्ही बांदेश्वरांना मनातल्या मनात जरी प्रार्थना केली तरी आमच्या अडचणी लगेच दूर होतात. किंवा आज आम्ही जी काही सेवा आमच्या इथून चाललेली आहे, इथल्या ग्रामस्थांचीसुद्धा जी काही सेवा चाललेली आहे ही अविरत सेवा चाललेली आहे. बांदेश्वराची सगळ्यांवर अतिशय छान कृपा आहे. एवढीच प्रार्थना आमच्याकडून असेल की बांदेश्वरांनी आमच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्यावी. श्री बांदेश्वर भूमिका ही बांदा गावची ग्रामपंचायत आहे, ग्रामदैवत आहे. आणि सर्व गावाने एकरूप होऊन या ठिकाणी बांदेश्वर मंदिर हे उभारलेलं आहे. बांदा गावाचं संपूर्ण पंचायतन, भूमिका पंचायतन, बांदेश्वर पंचायतन हे पूर्ण गाव मर्यादेप्रमाणे जी काय चालीरीती आहेत त्याप्रमाणे संपूर्ण गावाचा एकोपा सांभाळून संपूर्ण चालीरीती करून हे संपूर्ण गावाचे उत्सव साजरे केले जातात. आणि अशाच प्रकारे पुढे याही चांगल्या रीतीने आम्ही सगळे गावातले संपूर्ण ग्रामस्थ मिळून हे उत्सव असेच व्यवस्थितपणे पार पडू. बांदा गावचं आराध्य दैवत श्रीदेव बांदेश्वर आणि आम्हा वाळके कुटुंबियांचं कुटुंबियांची कुलदेवता अशी ह्या आमच्या देवस्थानाची ओळख आहे. आम्ही वाळके कुटुंबीय पूर्णपणे ह्या कुलदेवतेच्या कृपाछत्राखाली वावरत असतो. आणि आमचे वाळके कुटुंबियांचे वार्षिक उत्सव इकडे देवाला नारळ वगैरे ठेवून, फुलपाकळी ठेवून इकडे आम्ही सुरू करतो. आणि पूर्ण गावाच्या सहकार्याने इथल्या पूर्ण आमच्या या मंदिर कमिटी असेल किंवा आमचे इथले मानकरी असतील यांच्या सहकार्याने आम्ही इथे गेली अनेक वर्ष आमच्या पूर्वजांपासून इथे आम्ही कार्यक्रम करतो. आणि चांगल्या प्रकारे इथे गुण्यागोविंदाने बांध्यात कार्यक्रम होतात. हा स्वयंभू देवस्थान आहे. बांदेश्वर स्वयंभू देवस्थान, श्रीदेव बांदेश्वर स्वयंभू देवस्थान. ह्याच्यामध्ये सगळ्या लोकांनी तो जो देव प्रकट झालेला आहे, स्वयंभू म्हणजे प्रकट झालेला देव, तो सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे, सगळ्यांचं भलं करण्यासाठी आलेला आहे. आणि त्याच्यासाठी सर्वांनी त्याच्यावर हे करायचं, प्रेम करायचं. साडे 11 लिंग असलेलं मला वाटतं कोकणातलं एकमेव स्वयंभू असं दुर्मिळ देवस्थान आहे. मगाशी इथल्या भाविकांनी सांगितल्याप्रमाणे इथे हे मंदिर जरी अनेकांच्या सहकार्याने उभं झालं तरी इथे पैशाला नाही तर श्रद्धेला महत्त्व आहे. आणि बांधावासीय या देवापुढे नतमस्तक होतात. जसं भटजींनी सांगितलं की जशी आईवडील आपली काळजी घेतात तसंच बांद्याचं आहे ग्रामदैवत स्वयंभू बांदेश्वर इथल्या त्यांच्या भक्तांची काळजी घेतो.
कॅमेरामॅन साहिल बागवेसह भगवान शेलटे, कोकण सात लाईव्ह, बांदा, सावंतवाडी. महाराष्ट्र, गोव्यासह अनेक ठिकाणचे भाविक बांदेश्वर चरणी नतमस्तक होत असतात. असं वेगळेपण असलेलं बांद्यातील हे देवस्थान नक्की पाहायला विसरू नका.